सीएमडींनी सावंतवाडी रेल्वे टर्मिनसबाबत समोरासमोर येऊन बोलावं, एकदाच काय ते होऊन जाऊ दे असं चॅलेंज कोकण रेल्वे प्रवासी संघटनेचे सचिव मिहिर मटकर यांनी दिलंय। परवा जे कोकण रेल्वेचे सीएमडी आलेले ते रिटायरमेंट झालेल्या लोकांना एक नवीन ऑफिस झालंय त्याच्या उद्घाटनासाठी आले आणि ह्याची इन्फॉर्मेशन आम्हाला लागली, त्यामुळे आम्ही सीएमडींची भेट घ्यायला गेलेलो की सावंतवाडी रेल्वे टर्मिनसचं काम जे कोकण रेल्वेच्या अत्यधिक पडून आहे त्या बाबा कामाचं पुढे काय झालं हे प्रश्न विचारायला आम्ही सीएमडी साहेबांना भेटायला गेलो। समोरूनच अशी आम्हाला गुगली आली की हे टर्मिनस असल्याचा पुरावा आहे। मुळात ज्या सीएमडी साहेबांच्या टीमबरोबर आणि ज्या सीएमडी साहेबांबरोबर फोनवर आम्ही 5 महिन्यापूर्वी बेलापूरमध्ये मीटिंग केलेली या टर्मिनस विषयातच, तोच माणूस किंवा तोच सीएमडी हा 5 महिन्यानंतर कोकण रेल्वे प्रवासी संघटना सावंतवाडीला प्रश्न विचारणं चुकीचं आहे की बाबा हे टर्मिनस आहे की। त्यामुळे असाही प्रश्न पडतो की तुमच्याकडे पुरावे द्या। हे आज जे आम्ही तुम्हाला पुरावे देतो हे पुरावे हे आम्ही कोकण रेल्वेला सिद्ध करायला देत नाही, हे आम्ही लोकांना सिद्ध करायला देतो की कोकण रेल्वे कशी प्रवाशांच्या सुखसोयींना किंवा सोयींना घेऊन प्रयत्नशील नाही, हे पुरावे आम्ही आज तुमच्यासमोर सिद्ध करतो। सर्वप्रथम म्हणजे सावंतवाडी रेल्वे टर्मिनस हे 2015मध्ये जेव्हा मंजूर झाले तेव्हा एक महामंडळाच्या सीएमडीला 10 कोटीच्या वरती फंड्स अलोकेट करता येतील। ते अलोकेशन आम्हाला सावंतवाडी टर्मिनसला 20 कोटी रुपये झाले आणि त्याची परमिशन ही महामहिम राष्ट्रपती आदरणीय राष्ट्रपती महोदयांनी तत्कालीन सीएमडीला दिली होती। मग सीएमडी जो असा प्रश्न विचारतोय की बाबा हे टर्मिनस आहे की नाही, आपल्याला राष्ट्रपतींचा इकडे कुठेतरी आदर न केल्यासारखा सीएमडी दाखवतोय का बाबा की राष्ट्रपतींनी 20 कोटी रुपये दिले पण हे टर्मिनसने, हा प्रश्न विचारणं चुकीचं आहे। दुसरी गोष्ट, ह्याच टर्मिनसला लागून कोकण रेल्वे प्रवासी संघटना सावंतवाडी आणि कोकण रेल्वेची संयुक्त मीटिंग झाली। स्थानिक आमदारसुद्धा त्या मीटिंगमध्ये उपलब्ध होते। त्या मीटिंगमध्ये सावंतवाडी टर्मिनससाठी 4था प्लॅटफॉर्म आणि एक नवीन रूळ याच्यासाठी प्रवासी संघटना आग्रही होती आणि त्या संदर्भातला MOU हा MTDC सोबत झालेला होता आणि MTDCने ह्या कामाची पूर्ण जबाबदारी घेतलेली होती। फक्त MTDCने एक मागणी केलेली की जो प्लॅटफॉर्म लागेल त्या प्लॅटफॉर्मचा खर्च हा कोकण रेल्वेने करा। ह्या संदर्भात त्यांचं दोघांचं कोऑर्डिनेशन होत नसल्याने आम्ही नंतर एक आंदोलन आणि एक पत्रसुद्धा MTDC आणि कोकण रेल्वेला आमदारांच्या रेफरन्सनी दिलेलं। ह्या तिघांचाही समन्वय न झाल्या कारणामुळे आज तो तिकडे एक नवीन प्लॅटफॉर्म आणि बिल्डिंग होणं जी गरजेचं आहे हा पूर्णपणे प्रश्न नेग्लेक्टेड आहे। आताची जी बिल्डिंग आहे ही बिल्डिंग जीर्ण झाली आणि आताच्या प्रवाशांना ती फारच धोकादायक आहे। जेव्हा मागच्या वर्षी तिकडनं छत कोसळली गेलेली होती त्या आधी 4 महिने आम्ही कोकण रेल्वे प्रशासनाला ही बिल्डिंग जीर्ण झाली आहे असं पत्र कोकण रेल्वे प्रवासी संघटनेने पुराव्यानिशी दिलं होतं आणि 4 महिन्यानंतरच त्याचं छत कोसळलं होतं। ह्याच ह्याने दिसून येतं की कोकण रेल्वेला प्रवाशांबद्दल किंवा प्रवाशांच्या सेफ्टीबद्दल विचारधारा नाही आणि ज्या कोकण रेल्वेला किंवा महामंडळाला प्रवाशांची सोय किंवा प्रवाशांच्या सेफ्टीबद्दल विचारधारा नाही अशा महामंडळाने आपलं कामकाज हे केंद्र सरकारमध्ये विलिनीकरण करावं, याच्याशिवाय ह्या महामंडळाला पर्याय नाही। दुसरी गोष्ट म्हणजे सावंतवाडी हे आता उद्घाटन केलं रेल्वेने जेव्हा असा प्रश्न विचारला की बाबा हे तुमचं टर्मिनस आहे की नाही, तेव्हा मी त्यांना हेही सांगितलेलं की हे आदरणीय मुख्यमंत्री महोदय, तत्कालीन रेल्वे मंत्री, तत्कालीन पालकमंत्री, तत्कालीन खासदार साहेब ह्या सगळ्यांच्या उपस्थितीत रेल्वे टर्मिनसचं भूमिपूजन आणि फेज 1चं काम झालेलं आहे। त्यावर रेल्वे जे सीएमडी होते त्यांनी मला त्याच्यावरही सांगितलं की पुरावे द्या। हे स्टेटमेंट करून सीएमडी साहेबांचा अभ्यास आणि सीएमडी साहेब सावंतवाडी टर्मिनसच्या उल्लेखाने प्रयत्नशील नाही हे सरळ दिसून येतं। त्यामुळेच आम्ही प्रवासी संघटना म्हणजे कोकणाची अख्खी प्रवासी संघटना आहे, आम्हाला प्रश्न पडतो की सीएमडी साहेब सगळं सांगतात की हे सगळं रेल्वे बोर्डाच्या अखत्याधीन आहे, तर ह्या महामंडळाची कोकणवासियांना गरज काय? त्यांनी प्रश्न उपस्थित केला की 22% शेअर्स हे महाराष्ट्र गव्हर्नमेंटचे, मग त्या 22%च्या अनुषंगाने कोकणाला ह्या कोकण रेल्वे महामंडळाने काय दिलं हा एक प्रश्न पडतो आणि जर हे नाही देऊ शकत तर ह्यांनी आपलं कामकाज थांबवून ते मुख्यमंत्र्यांच्या स्वाधीन करून रेल्वे मंत्रालयाच्या अत्याधिक हे महामंडळ विलिनीकरण करावं, त्यांनी तशी भूमिका घ्यावी। हाच जो प्रश्न होता त्यावर पण त्यांनी होतं की
तुम्ही सावंतवाडीचे लोक फंड्स किती देतात कोकण रेल्वेला, तर अशी एक वास्तविकता आहे की सावंतवाडी रेल्वे टर्मिनसने आतापर्यंत 60 ते 80 कोटी रुपयांची तरतूद ही कोकण रेल्वेसाठी केली. एवढी मोठी तरतूद ही कोणीही आजपर्यंत केली नाही आहे. त्या 60 ते 80 कोटीच्या तरतुदीत आपल्याला जे काही मिळालं ते अत्यंत कमी प्रमाणात आहे. हे सगळं केल्यानंतर मडगाववरनं ज्या ट्रेन्स येतात त्या सावंतवाडीवरनं डायरेक्ट मुंबईपर्यंत किंवा खालच्या भागात सुटतील, जेणेकरून मडगाववरचा भाग कमी होईल आणि आपल्या सावंतवाडीचं अस्तित्व अजून वाढेल. या सगळ्या भीतीमुळे कोकण रेल्वेला हे करायचं नाही आहे का, असाही एक प्रश्न पडतो. आज जे तिकीटं आपल्याला मिळत नाही आहेत याचं कारण एकच आहे की खालनं गाड्या एवढ्या भरून येतात की वरच्यांना आपल्या कोकण रेल्वेच्या माणसाला बसायलाच मिळत नाही, कारण की खालचीच रेल्वे भरून येते. आणि ह्या सगळ्याचं उत्तर सावंतवाडी टर्मिनसच आहे. जर तिकडे नवीन प्लॅटफॉर्म नवीन रूळ झाले तर आपण नवीन गाड्या सोडू शकतो, तर आपण नवीन तुतारीसारखी गाडी कुठेतरी सोडू शकतो. आणि तोपर्यंतच जोपर्यंत हे होत नाही तोपर्यंत प्रवासी वर्ग, जो कोकणातला प्रवासी वर्ग आहे त्याला संडास बाथरूमाच्या बाजूला बसून जाण्याची वेळ ही सद्यस्थितीत आहे. ही एक शोकांतिका आहे. त्यामुळे हे सावंतवाडी टर्मिनस, नवीन लाईन, नवीन प्लॅटफॉर्म हे होणं काळाची गरज आहे. हेच आम्ही सरकार अत्याधिक किंवा हेच आम्ही कोकण रेल्वेला वेळोवेळी कागदोपत्रात पटवून दिलेलं आहे. आणि तीच आज कागदोपत्र जी काय आम्ही पटवून दिली आहे तीच आज पत्रकार परिषदेत प्रेसमध्ये तुमच्या मार्फत ही आम्ही पब्लिक करतो. पॅसेंजर संदर्भात त्यांना मिटिंग गेलेली, ती मिटिंग खरी स्टेशनवर होणार होती, पण ती मिटिंग त्यांनी एका प्रायव्हेट हॉटेलमध्ये बोलवून घेतली. आणि त्याच्यानंतर जे काय झालं ते सगळ्या जनतेने व्हिडिओ हा एक रेल्वे टर्मिनसचा भाग असा आहे. ते फेज 2च्या कामात आहे. जो फेज 2चं काम आता रखडलं गेलेलं आहे. त्या कामात एक अत्याधुनिक सोयीसुविधांनी उपलब्ध असं पॅसेंजर टर्मिनल होणार होतं, जे झालं नाही आहे. तोच प्रश्न आम्ही विचारायला कोकण रेल्वेच्या MDंना गेलेलो, पण त्याच्यावर आपल्याला ही जी गुगली आली ती तुम्ही सगळ्यांनी बघितली. आणि रेल्वे टर्मिनलमध्ये तसं काही फरक नाही. पॅसेंजर टर्मिनल म्हणजे जिथे पॅसेंजरांच्या सुविधांचं केंद्र केलं जातं, आणि रेल्वे टर्मिनल जिथे रेल्वे थांबवली जाते त्या रेल्वेचं पुनर्वसन करून पुन्हा एकदा ती रेल्वे नव्या ह्याने सोडली जाते, ह्याला आपण रेल्वे टर्मिनस म्हणतो. मग अशी माझ्याकडे अशी बातमी आली की स्थानिक आमदारांनी पण पत्र कारणं द्या की बाबा ह्या तुमच्या वक्तव्यावर कारणं द्या अशी नोटीस बजावतो कोकण रेल्वेला, असं मला एक माहिती मिळाली. बघूया आता स्थानिक आमदार सुद्धा या गोष्टीत किती, कारण की त्यांच्या मतदारसंघात CMD सारखा माणूस येऊन असा प्रश्न विचारणं हे पण एक खरंच खूप लाजिरवाणी गोष्ट आहे. त्यामुळे मला वाटतं ते पण नोटीस पाठवतील, पण ते पाठवल्यानंतर ते तुम्हाला सांगतीलच. त्यामुळे प्रवासी संघटना म्हणून आमची खेळी अशी राहील की एकदाच काय ते प्रेस समोर येऊन कोकण रेल्वेने ह्याचं उत्तर द्यावं. मी त्यांना तुमच्या मार्फत चॅलेंज करतो की या आणि समोरासमोर एकदाच काय ते बोलून द्या. आमच्याकडे पुरावे आहेत, आमच्याकडे अभ्यास आहे, तो पत्रव्यवहार सुद्धा जुन्या कामकाजाचा तो पण माझ्याकडे आहे. 2009च्या दरम्यान ते 2008च्या दरम्यान आलेलं. तत्कालीन मुख्यमंत्री माझ्या मते विलासराव देशमुख साहेब होते. त्या मुख्यमंत्र्यांचं पण आदरणीय मटकर साहेबांना आणि सावंतवाडीच्या विधानसभा क्षेत्राला आलेलं पत्र आहे की हे टर्मिनस याची मंजुरी राज्य शासनामार्फत झालेली आहे. हा विषय केंद्राकडे निघालेला आणि केंद्राने त्याची मंजुरी 2014 नंतर जेव्हा आपले फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाले ही केंद्राची मंजुरी त्याच्यानंतर आली. त्याचंही पत्र आपल्याकडे आलेलं आहे. जोपर्यंत हे पत्र येत नाही किंवा राष्ट्रपतींची मोहर असलेलं पत्र येत नाही तोपर्यंत टर्मिनसचं काम हे चालू केलं जात नाही. हे सगळं आलंच म्हणूनच टर्मिनसचं काम चालू झालं. टर्मिनसचं फेज 1चं काम 11 कोटींमध्ये संपलं आणि उरलेल्या 10 कोटींचं काम हे कोकण रेल्वेने रखडलं. त्याच कामाचा विचारसरणी आम्ही कोकण रेल्वेला करायला. हाच प्रश्न आम्हाला पण प्रवासी म्हणून पडला आहे. मुळात 10 वर्ष नाही झाले ॲक्च्युली, 6 हल्ली आले. पण पूर्व CMD तायल ह्या साहेबांचं पत्र आहे की हे सावंतवाडी टर्मिनस अधिकृत कोकण रेल्वेचं टर्मिनस आहे. मी त्यांचाही रेफरन्स त्यांना दिला. त्यांचं पत्र तसं कोकण रेल्वेचं आहे. तायल नंतर 2 CMD नंतर माझ्या मते झा साहेब CMD म्हणून नेमली. CMDंनी हा प्रश्न विचारला हेच खरं हास्यास्पद आहे. त्यातच त्यांचा अभ्यास, त्यातच त्या CMD या पदाला असलेली त्यांची गांभीर्यता ही लक्षात येते. त्यामुळे हा जो प्रश्न त्यांनी विचारलाय मी तुमच्या मार्फत कोकण रेल्वेला एकदाच सांगतो की तुम्ही एकदाच पत्रकारांच्या समोर या किंवा एकदाच आमच्या समोर या.
फील्डवर या आणि एकदाच होय किंवा नाही एकदाच काय ते पेटून जाऊ दे अशी भूमिका मी तुमच्या समोर त्यांची मांडतो. जर हे टर्मिनस नाही तर तुम्ही प्रेस समोर येऊन घोषित करा की हे सावंतवाडी टर्मिनस नाही. त्याच्या पुढे जे काय कारवाई करायची असेल ती आम्ही करू. आणि जर हे टर्मिनस आहे तर तुमच्याकडनं अडलेले निधी किंवा तुमच्याकडनं अडलेल्या सुविधा ह्या तुम्ही आत्ताच्या आत्ता रिलीज करून आमच्या कोकणी प्रवाशांना न्याय द्या. एकदाच काय ते दूध की दूध पाणी होऊन जाऊ दे. हे माझ्या तुमच्यासमोर हा सावंतवाडी